मेरा मित्र मेरा भाइयों बहनों आला याचा फोन याला अनाजी पंताला 21व्या शतकातल्या या अनाजी पंतांनी अशी आग लावली महाराष्ट्राला छत्तीसगडला पळून जायची वेळ मराठ्यांनी त्याच्यावर आणली. मला आपले मराठे म्हणाले तिकडे गेलोय ते प्रचाराला म्हणलं गेलं नाही पाठीलं मराठ्यांनी. यांचा फोन यांना आला हे म्हणाला ओ देवेंद्रजी फडणवीस जी जी लय म्हणते बरं का ते का ढोरवळीत होते काय का नाही आदल्या त्यांनी. ओ देवेंद्र फडणवीस जी हे म्हणते मोदी मोदी जी ओ देवेंद्र फडणवीस जी ये सराठी अंतरवाली में कौन बैठा है मनोज पाटिल जरांगे. दिल्लीच्या ही तख्ताला धाक मराठा दिल्लीच्या ही तख्ताला धाक मराठा एक मराठा कोटी मराठा. मोदी जी ये जरांगे ने तो मेरी रातों की नींद हराम कर दी. मोदी जी देवेंद्र जी तेरी रातों की नींद हराम कर दी नहीं तेरी दिल्ली वारी बंद कर दी. मुख्यमंत्री पदाचा कोणी राजीनामा देत नसतं कोणी सोडित नसतं. गावाकडच्या ग्रामपंचायत सदस्य पण सोडित नाही. त्यांना ऑफर होती दिल्लीला यायचं पण मनोज जरांगे बसले यांची दिल्लीच बंद झाली. हे गल्लीत आले आता. मनोज पाटलाचं म्हणणं काय आहे का आरक्षण म्हणजे काय. मराठे गरीब झाले म्हणून आरक्षण मागता का. हा बरेचसे व्याख्या चुकीचं सांगते सर की मराठ्यांवर वाईट वेळ आली मराठे गरीब झाले मराठ्यांची परिस्थिती हलाक्याची म्हणून मराठे बाहेर पडले. अरे मराठ्याच्या भाजीला तेल नसलं तरी चालेल त्याला इज्जत प्यारी आहे. मराठ्यांचे तटबुरुज कधी हल्ले माहितीये का. सिलिंग कायदा आला सिलिंग. मराठी मागणारे नव्हते मराठी देणारे होते हो पण इथल्या व्यवस्थेने त्याला मागायची वेळ आणली म्हणून मराठी आता सैरा वैरा उठून पेटून उठले. आरक्षण आम्ही कोणाचं नाही मागत. आमचं 4 पिढ्याचं आरक्षण 94 तुम्ही खाल्लं ते आरक्षण सोडा सोडा. ओबीसी प्रवर्ग कोणाची शासकीय किंवा प्रायव्हेट मालमत्ता नाही. तो एक प्रवर्ग आहे त्याच्या आतमध्ये जाता येतं आतमध्ये बाहेर येता येतो. तो सगळ्यांचा अधिकार आहे. गायकवाड आयोगाला आयोगाने सर्वे केला महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची सामाजिक आर्थिक शैक्षणिक बाजू कमकुवत आहे. मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. मराठ्यांच्या लेकराला आरक्षण द्या पण का दिल्या जात नव्हतं. कुठे खुट्टी आरक्षणाची कुठे खुट्टी. मग सरकारची अशी खुट्टी उपसली आणि सराठी आंतरवाडीमध्ये खुट्टा तयार झाला मनोज पाटील. काल 2 न्यायाधीश आले होते 2. सोपी गोष्ट आहे. औरंगजेबानं तह केला मिर्झा राजा जयसिंग पाटोला. आरक्षणाचं काय म्हणून आरक्षणच सांगणार महाराज सांगणार नव्हतं पण आला या चालता चालता. काही काही लोकांना वाटलं मनोज पाटलाने उपोषण सोडायला नव्हतं पाहिजे होतं. आपले बघ किती बारुडी म्हणजे मरू दे आमच्या माणसाला. मनोज पाटलाने उपोषण नव्हतं सोडायला पाहिजे होतं. तू धर ना 2 दिवस उपोषण. सकाळी बायकोने भाकर नाही दिली चक्कर या लागली मला. धर ना 2 दिवस उपोषण. आपलं तर साखळीनं चालू आहे आणि कितीतरी साखळ्या तुटून पडल्या आपल्या. खरं बोललं की लोकांना लय राग येतो माझा ना. आपण खरंच बोलतो. हे तापीचं औषध आहे माय मावल्यानं कडू आहे पण रिझल्ट आहे. उद्याच्या लोक म्हणले पाहिजे कुठून आणलं होतं का नाही घागुरे जरा खतरनाकच होतं. मी नेहमी सांगतो ओरिजिनल पाटलाचा शाहीर महाराष्ट्रात एकच आहे. हे जुने शाहीर मला म्हणते जुने शाहीर म्हणते मला शाहिराचं सगळं वेगळंच आहे. कपडे वेगळे मेकअप नाही सर आपल्याकडे. मेकअप नाही फेटा नाही नाटके नाही खुटके नाही. ही आग ही तळमळे लेकरासाठी. मग हाल झाले कोणाचे देशात. लेकर मिली कोणाची हाल झाले कोणाचे मालामाल झाले कोण. खोटं बोलणारे लोक आज बी मालामाल आहे. ऐकून घ्या शेवटचे फक्त मोजून 20 मिनिटं घेणार आहे. अजून पवाडा आपला 2 तासाचा राहिला. हे असं 20 मिनिटं मध्ये गेले हसरी यायला वाटतं लवकर. ही गाडीमध्ये आधीच मला म्हणते किती वेळ घेणार. मी म्हणलं मोसम पाहून घेणार.
मी आल्या आल्या म्हणलो परिस्थिती जेवढी बिकट तेवढे मराठी तिखट. परिस्थिती बिकट होती, आता जास्त तिखट केली. मोजून 20 मिनिटच घेणार. मग हाल झाले कोणाचे बरं? खरं बोलणारे लोक कुठे आहेत? लोकांनी बाजूला फेकले. लोकांनी ते लोक बाजूला फेकले. मी नेहमी म्हणतो ना, ज्या लोकांना खरंच काही येतं ती लोक घरी बसली आणि ज्यांना काहीच येत नाही ती या देशाची राज्यकर्ती जमात बनली. ज्याला आरक्षणाचं महत्व कळलं ते एका रात्रीत गेलो, दुसऱ्या दिवशी आमच्या समोर इन करून आलं. ज्याला काहीच येत नव्हतं का, 10वी नापास झालं, 3 दुसऱ्या दिवशी नोकरी लागलं. शासकीय ऑफिस मध्ये गेल्यावर कळलं याला आरक्षणाने नोकरीला लागलं. आणि आम्ही तसेच खादांडीन घ्या फटकेन तसेच मराठी, तसेच आम्ही तसेच आज बी. पण आजच्या मराठ्याला जाग केलं मनोज पाटील जरांगे. मग माय मावल्यानो, गोड बोलणाऱ्या लोकांच्या नादी लागू नका. ते येतील गोड बोलतील. ते कसे बोलते बघा,